काल बुधवार दिनांक 22 डिसेंबर रोजी ग्रामसाहेब बसरेवाडीच्या वतीने ग्रामसभेचे आयोजन केले होते. त्या अनुषंगाने विविध विषयावर चर्चा सुरू होती. महात्मा गांधी रोजगार हमी योजनेचे कामांची माहिती, त्याचबरोबर प्रधानमंत्री आवास योजना ड यादीच्या मंजुरी संदर्भात चर्चा सुरू. तसेच ग्रामस्तरीय समित्या स्थापन करत असताना काही व्यक्तींनी अरवाच्या आणि अरेरावीच्या भाषेमध्ये त्यामध्ये ते बोलत होते. त्यावेळी मी सर्वांना शांततेचं आवाहन केले, त्यानंतर सुद्धा ते थांबले नाहीत. त्यानंतर मी त्या ग्रामसभेचा अध्यक्ष नात्याने उभा राहून त्यांना विनंती केली. त्यानंतर त्यांनी त्यातल्या काही दोन लोकांनी मला तू खाली बस, तुझा काय संबंध, अशी भाषा वापरली. माझ्याबरोबर मी आणि माझ्या बरोबर जे पदाधिकारी होते त्या सर्वांना त्यांनी ती भाषा वापरली. मी त्यांना ग्रामसभा पुढे सुरळीत चालू कराय आपल्याला ठेवायच्या या संदर्भात संबोधित केलं, पण त्यांनी त्यांची अरवाची भाषा ही काय थांबवली नाही. त्यानंतर ते त्या ग्रामसभेतून निघून गेले. उपस्थित ग्राम सभेतील ग्रामस्थांच्या उपस्थितीमध्ये आम्ही संपूर्ण ग्रामसभा खेळीमेळीत पार पाडली. त्याचबरोबर सन 2015 ते 2019 दरम्यान ग्रामसभेमध्ये भ्रष्टाचाराचे आरोप केले आहेत, ते संपूर्ण आरोप खोटे असून संबंधित वृत्तवाहिनींना ज्या लोकांनी ही माहिती दिली त्यांनी संबंधित व्यक्तींनी आमच्या ग्रामसभेमध्ये येऊन माझ्याकडून व संबंधित अधिकाऱ्यांच्याकडून संपूर्ण माहिती घेऊन जावावी आणि पूर्ण या कामाची शहानिशा करावी. एवढं गावामध्ये कोणतेही काम न करण्याचे व विकास कामांना खीळ करण्याचे काम चालू आहे. त्याच अनुषंगाने सुद्धा काल ग्रामसभेमध्ये जो प्रकार घडला त्या प्रकाराचा मी एक गावचा सरपंच म्हणून जाहीर निषेध करतो. ताज्या बातम्या पाहण्यासाठी सह्याद्री लाईव्ह चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.